Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the cells of immune system. In last video we have seen about the acquired immunity. But which type of cells are involved in the immune system? Actually, that are the lymphocytes and antigen presenting cells. Today we are going with the lymphocytes, and in next lecture we have seen about the antigen presenting cells. That what are the lymphocytes? काय असतात lymphocytes? Actually they are one of the type of WBCs, white blood corpuscles. These are the scavenger cells of our body. WBC म्हणजेच श्वेत रक्तपेशी, ज्या पांढऱ्या रक्तपेशी आहेत त्या आपल्या बॉडीला बाकीच्या आजारांपासून वाचवण्यासाठी किंवा स्वतःच्या बॉडीमध्ये काही जे बदल होतात त्यापासून वाचवण्यासाठीच्या महत्त्वाच्या सेल्स आहेत. दे आर द फायटर सेल्स ऑफ आवर बॉडी. तर WBC मध्ये महत्त्वाचे दोन प्रकार पडतात. एक ग्रॅन्युलोसाइट्स आणि दुसरे अग्रॅन्युलोसाइट्स. ज्यांचा सायटोप्लाझम ग्रॅन्युलर असतो त्यांना आपण ग्रॅन्युलोसाइट्स म्हणतो, आणि ज्यांचा सायटोप्लाझम क्लिअर असतो विदाउट ग्रॅन्युल्स असतो त्यांना आपण अग्रॅन्युलोसाइट्स म्हणतो. ग्रॅन्युलोसाइट्समध्ये येतात ॲसिडोफिल्स, बेसोफिल्स अँड न्यूट्रोफिल्स. The cells which are stained with acidic dye called acidophils. The cells which are stained with the basic dyes, they are called basophils. The cells which do not stain with any dye, they are called neutrophils. And some cells of that, they are phagocytic in nature, some are non-phagocytic. म्हणजे काही phagocytosis म्हणजे काय होतं ॲक्च्युली? सेलच्या संपर्कात जो कोणी मायक्रो ऑर्गॅनिझम येईल, त्यांनी तयार केलेलं प्रोटीन येईल, एखादा बॅक्टेरिया येईल, फंगस येईल, त्याला सेल स्वतःमध्ये घेतं, खातं त्याला. अटॅक ऑन द मायक्रोब्स, ईट इट, एंगल्फ इट अँड किल इट अँड एक्झ्युट इट, रिलीज इट. म्हणजे त्याला स्वतःच्या संपर्कात घेणं, मारणं, खाणं हे सेल्सचं काम असतं कुठल्या WBCच्या. तर फॅगोसायटोसिस हे काही ग्रॅन्युलोसाइट्सचं काम आहे, काही फॅगोसायटोसिस करत नाहीत. दुसरा प्रकार आहे WBCचा, दॅट इज द अग्रॅन्युलोसाइट्स विच डू नॉट हॅविंग द ग्रॅन्युलर सायटोप्लाझम अँड दे आर ऑफ अगेन टू टाइप्स, lymphocytes and monocytes. But lymphocytes are the main scavengers which are in the WBCs. ज्या श्वेत रक्तपेशी किंवा व्हाईट ब्लड सेल्स आहेत, पांढऱ्या रक्तपेशी आहेत, त्यामध्ये प्रमुख असतात लिम्फोसाइट्स. जसं तुम्ही बघता एड्स झाल्यानंतर पेशंट एड्स झाला आहे तेव्हापासून HIV पॉझिटिव्ह असल्यापासून एड्स होईपर्यंत फार मोठा काळ असतो. एखाद्याच्या शरीरात HIVचा व्हायरस एंटर होणं म्हणजे आपण म्हणू HIV पॉझिटिव्ह होणं. तेव्हापासून HIV एडेड होईपर्यंतचा वेळ असतो तो लांबवता येतो स्वतःच्या इम्युनिटी सिस्टीमने. देन दॅट पर्टिक्युलरली वेन आपली इम्युनिटी सिस्टीम जेव्हा कमकुवत पडते, म्हणजे जेव्हा आपले लिम्फोसाइट्स कमी होतात त्या व्हायरसपेक्षा HIVच्या व्हायरसची संख्या वाढते आणि आपली इम्युनिटी सिस्टीम लो पडते, कमकुवत पडते त्यांच्यासमोर. आणि आपली इम्युनिटी सिस्टीम कधी कमकुवत पडेल? आपले लिम्फोसाइट्स मरू लागतील तेव्हा. आणि लिम्फोसाइट्सच्या संख्येवर डिपेंड करतं की आपण किती स्ट्रॉंग आहोत किंवा नाही. जेव्हा लिम्फोसाइटची संख्या मर्यादेपलीकडे कमी होते तेव्हा डॉक्टर्स ARTचे औषधं अँटी रेट्रोव्हायरल थेरपी सुरू करतात एड्स पेशंटला, आणि तेव्हा खऱ्या अर्थाने तो पेशंट एडेड होतो, एड्स झालेला होतो. म्हणजे HIV पॉझिटिव्ह असण्यापासून एड्स होईपर्यंतचा काळ हा एक्सरसाइजने वाढवता येतो, इम्युनिटी सिस्टीम डेव्हलप होण्यासाठीची औषधं घेऊन वाढवता येतो, आणि लिम्फोसाइट स्ट्रॉंग ठेवून वाढवता येतो. बट इट इज समवॉट पर्सेंटेज इट इज नॅचरली. लिम्फोसाइटची संख्या कमी होणं हे नॅचरलीही असतं. तर लिम्फोसाइट्स काय असतात? दीज आर अग्रॅन्युलोसाइट्स विच आर बॉर्न फ्रॉम हिमॅटोसायटोब्लास्ट. All our blood cells, they are born from the hematocytoblast from the stem cells. In our bone, there is a bone marrow which is a liquid spongy connective tissue that gives rise to the stem cells. मूळ पेशी आपण म्हणू, आणि स्टेम सेल्स ह्या प्रत्येक पेशींना जन्म देतात, जसं की श्वेत रक्तपेशी, लाल रक्तपेशी आणि प्लेटलेट. म्हणजेच WBC, RBC आणि थ्रोम्बोसाइट्स ह्या तीनही ज्या ब्लडच्या सेल्स आहेत ह्या स्टेम सेलपासून निर्माण होतात बोन मॅरोमध्ये, ज्याला आपण हिमॅटोसायटोब्लास्ट म्हणतो. ॲडल्टमध्ये त्या बोन मॅरोमध्ये निर्माण होतात, आणि फिटस म्हणजे आईच्या गर्भातला जो गर्भ आहे, फिटस आहे, त्यामध्ये कुणापासून निर्माण होतं हे सगळं? दॅट hematocytoblast, it is arises from the stem cells, and in fetus it is arises from the liver cells. In that fetus, from the liver blood cells are arises, blood cell पासून अराइज होतात. आणि देन आपण बघतोय की लिम्फोसाइट्स ॲडल्टमध्ये
बोन मॅरोपासून अराईज होतील आणि फिटसमध्ये त्या लिव्हरमध्ये अराईज होतील. आपल्या जुन्या RBCs, जुन्या WBCs कुठे जाऊन मरण पावतात, त्या ग्रेव्हयार्ड कोणतं आहे त्यांचं, तेही लिव्हरच आहे. म्हणजे लिव्हर हा आपला एक महत्त्वाचा ऑर्गन आहे. ओके, देन कम टू द टाइप्स ऑफ लिम्फोसाइट्स. There are two types of lymphocytes, B lymphocytes and T lymphocytes. The lymphocytes which are matured in the thymus, it is one of the endocrine gland, that is called T lymphocytes. And B lymphocytes, the lymphocytes which are matured in basal lymphoid tissue of the gut, that is called as B lymphocytes. म्हणजे दोन प्रकारच्या लिम्फोसाइट्स असतात, एक म्हणजे T लिम्फोसाइट आणि दुसरं म्हणजे B लिम्फोसाइट. ज्या बोन मॅरोमध्ये किंवा ब्रुझल लिम्फॉइड टिश्यूमध्ये मॅच्युअर होतात त्यांना बी लिम्फोसाइट म्हणू, आणि टी लिम्फोसाइट म्हणजे ज्या थायमसमध्ये मॅच्युअर होतात त्यांना आपण टी लिम्फोसाइट म्हणू. ॲक्च्युली बोथ आर बॉर्न इन द बोन मॅरो इटसेल्फ. दोन्ही पण बोन मॅरोमध्येच बोन मॅरोमध्येच जन्म घेतात. ओके, देन टी लिम्फोसाइट्स, दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर्स इन आवर बॉडी. कुठल्याही आजारामध्ये लढण्याचं महत्त्वाचं काम हे टी लिम्फोसाइट्सचं असतं. मग टी लिम्फोसाइट्सचं फंक्शन कसं रेग्युलेट होतं ते बघण्याच्या आधी आपण बघू की बी लिम्फोसाइट्स काय काम करते. इट मेंटेन द अँटीबॉडी मेडिएटेड इम्यून सिस्टीम. इट रिलेट्स विथ द अँटीबॉडी मेडिएटेड इम्यून सिस्टीम अँड द टी लिम्फोसाइट, it relates with the cell mediated immune system. There are two types of immune system, antibody mediated or the humoral, and the cell mediated immune system. Antibody mediated immune system, in short it is called as AMIS, and cell mediated immune system, in short it is called as CMIS. That AMIS, it is maintained by the B lymphocyte, CMIS, it is maintained by the T lymphocytes. Then we are going towards the mechanism of T lymphocytes. How T lymphocyte works. T lymphocyte कसं काम करतात तर त्यांचं मेकॅनिझम बघूयात आपण. There are 4 types of lymphocyte cells and that there are 4 types of T lymphocyte cells and how they are works. That first cell are helper T cells, second killer T cells, third suppressor T cells, and fourth one memory T cells. And by these 4 cells, T type of lymphocytes manage their work. When there is attack of any microorganism on our body, when there is any disease which arises from any abnormality in the body, or when there is any infection in the body, how T lymphocyte mechanize itself, how T lymphocyte work within the body to rise the immune system. तर बघा हेल्पर टी सेल कशा काम करतात. They will produce the lymphokines. Lymphokines, which is one of the group of protein. Interferons नावाचा जो प्रोटीनचा ग्रुप आहे त्याच प्रकारचा लिम्फोकाइन्स नावाचे प्रोटीन्स आहेत, which will sensitize other T cells. काय काम असतं हेल्पर टी सेल्सचं. या हेल्पर टी सेल्स काय करतात तर लिम्फोकाइन नावाचे प्रोटीन तयार करतात आणि लिम्फोकाइन काय करतं तर हे बाकीच्या टी सेल्सला सेन्सिटाईज करतं. इट विल ॲक्टिवेट द अदर टाईप ऑफ टी सेल्स. देन इट विल स्टिम्युलेट द बी लिम्फोसाइट. याचं काम काय म्हणजे 4 प्रकारचे टी सेल्स उभ्या आहेत बॉडीमध्ये. हेल्पर टी सेल्सचं काम आहे हेल्प असिस्टंट करणं, सगळ्यांना असिस्ट करणं, हेल्प करणं. त्याचं काम काय बी लिम्फोसाइटला जागृत करायचं, देन लिम्फोकाइन तयार करायचे आणि बाकीच्या टी सेल्सला सुद्धा काय करायचं सेन्सिटाईज करायचं अँड मॅक्रोफेजेसला पण ॲक्टिवेट करायचं. मॅक्रोफेजेस, दीज आर द पार्ट्स ऑफ अ मेगा कॅरिओसाइट. ज्याचा न्यूक्लियस मोठा आहे अशा सेलचे तुकडे म्हणजे दॅट मॅक्रोफेजेस. आणि आपण म्हणू की मोठ्या इन्फेक्टेड पार्टिकल्सला खाण्यासाठी या मॅक्रोफेजेसचा जन्म होतो. तर हेल्पर टी सेल्स काय करतात दे विल स्टिम्युलेट द मॅक्रोफेजेस. मोठा न्यूक्लियस आहे ज्याचा अशा सेल्सचे जे तुकडे आहेत त्यांना इन्फेक्टेड सेलचे तुकडे खाण्यासाठी प्रवृत्त करणं, बी लिम्फोसाइटला स्टिम्युलेट करणं, सेन्सिटाईज करणं, ॲक्टिवेट करणं आणि बाकीच्या टी सेल्सला ॲक्टिवेट करणं. या 3 कामासोबत एक महत्त्वाचं काम आहे हेल्पर टी सेलकडे, लिम्फोकाइन्स तयार करणं, बी लिम्फोसाइटला ॲक्टिवेट करणं, बाकीच्या टी सेल्सला ॲक्टिवेट करणं आणि मॅक्रोफेजेसला सेन्सिटाईज करणं. देर आर 4 वर्क्स ऑफ हेल्पर टी सेल्स. सेकंड सेल दॅट इज द किलर टी सेल.
म्हणजे किलर टाईपच्या जे टी लिम्फोसाइट्स आहेत त्या काय करतात, दे डायरेक्टली अटॅकिंग ऑन द इन्फेक्टेड बॉडी सेल्स. ज्या बॉडी सेल्सवर इन्फेक्शन झालं आहे, बॅक्टेरियाचं होऊ देत, फंगसचं होऊ देत, प्रोटोझोन्सचं होऊ देत, त्या इन्फेक्टेड बॉडी सेल्सवर काय करायचं, डायरेक्टली अटॅक करायचा. किंवा एखादा बॅक्टेरिया आपल्या शरीरात एंटर झाला आहे त्या बॅक्टेरियावर अटॅक करायचा. अँड द कॅन्सरस सेल जर तयार होत असतील तर कधी होतात कॅन्सरस सेल शरीरामध्ये, असे थाउजंड्स ऑफ रिजन आहेत ज्यामुळे आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. पण त्यापैकी एक महत्त्वाचं कारण आहे की आपल्या सेलमध्ये सेल डिव्हिजनची जी सायकल असते, एक सेल जन्माला येते, G1 फेज ग्रोथ 1 फेजमध्ये जाते, पुन्हा DNA सिंथेसाइज करते, पुन्हा ग्रोथ 2 फेजमध्ये जाते. या ग्रोथ 1 फेजमध्ये ती काही प्रोटीन तयार करत असते. ते जर तयार नाही झाले तर ती सेल सायकलमधून बाहेर पडते, ते तयार करते आणि पुन्हा सेल सायकलमध्ये एंटर होते. त्यावेळेस तिच्याकडे 3 पर्याय असतात कुठल्याही सेलकडे, नेमकं जन्म घेतलेल्या सेलकडे. इट विल फॉर्म द प्रोटीन्स विच विल नीडेड फॉर द ग्रोथ. ती पुन्हा सेल सायकलमध्ये एंटर होईल. जर ते प्रोटीन नाही तयार झाले तर एक तर ती प्रोटीन तयार करते, नाही तयार झाले तर तयार करून मग एंटर होते. एक तर ती परमनंट सेल बनते, नाहीतर ती कॅन्सरस सेल होते. म्हणजे तिचा सेल डिव्हिजनवरचा कंट्रोल लॉस्ट होतो. इफ सेल लॉस्ट इट्स कंट्रोल ओव्हर द सेल डिव्हिजन दॅट इज कॉल्ड ॲज, काय म्हणू आपण त्याला मग, इट बिकम अ ऑन्कोसेल, कॅन्सरस सेल. तिच्यामध्ये कॅन्सरस जीन्सची निर्मिती होते आणि ती कॅन्सरस सेल बनून जाते. भोवती तशाच सेल तयार होतात. अशा सेलचा ग्रुप मूव्ह होऊ लागतो बॉडीमध्ये, मेटास्टॅसिस म्हणू त्याला, आणि सगळीकडे ट्युमर तयार होऊ लागतात. त्यालाच आपण कॅन्सरस सेल म्हणतो. मग या किलर टी सेल्सचं काम काय असतं, ह्या कॅन्सरस सेल्सवर काय करणं, अटॅक करणं, इन्फेक्टेड सेल्सवर अटॅक करणं, देन बॉडी सेल्सवर अटॅक करणं. ओके, तर किलर टी सेल्स डायरेक्टली अटॅक ऑन इन्फेक्टेड सेल्स, इन्फेक्टेड बॉडी सेल्स, देन कॅन्सरस सेल्स अँड द मायक्रोब सेल्स. जे कोणी आपल्या शरीरावर अँटीजन म्हणून रिॲक्ट झाले त्यांच्या सेल्सवर डायरेक्ट अटॅक करायचा. देन त्या सेल्ससोबत बाइंड व्हायचं, म्हणजे बॅक्टेरियाच्या सेलसोबत स्वतःला बाइंड करायचं किंवा इन्फेक्शन झालेल्या सेलसोबत स्वतःला जोडायचं. किलर टी सेल्सचं काम आहे स्वतःला जोडणे त्या टी सेल्ससोबत. आणि इट सिक्रेट द परफोरिन, एक प्रकारचे हार्मोन्स तयार करायचे, प्रोटीन्स तयार करायचे परफोरिन नावाचे, जे छिद्र पाडतात सेल्सला. इट मेक्स पोर ऑन द वॉल ऑफ सेल, ऑन द मेम्ब्रेन ऑफ सेल. It firstly attaches with the infected cell, then it make the pore on the cell membrane, and through that cell membrane pores, it will secrete a chemical through that cell and it will kill that cell. आता किलर टी सेल्सचं काम काय, मारणंच. पण कसं मारायचं आहे, जे कोणी इन्फेक्शन निर्माण करणारे एजंट आपल्या बॉडीमध्ये आले त्याच्यासोबत अटॅच व्हायचं, इन्फेक्शन झालेल्या सेल्ससोबत अटॅच व्हायचं, किंवा कॅन्सर झाला आहे ज्या सेल्सला त्याच्यासोबत अटॅच व्हायचं. त्या सेल मेम्ब्रेनवर छिद्र करायचे, त्या छिद्रातून असं केमिकल सोडायचं की त्या इन्फेक्टेड झालेल्या सेल्स, कॅन्सर झालेल्या सेल्स किंवा बॅक्टेरियाच्या सेल्स मेल्या पाहिजे. अशा तऱ्हेने ते काम करतात. दे विल अटॅक ऑन द इन्फेक्टेड सेल, कॅन्सरस सेल ऑर बॅक्टेरियल सेल, मायक्रोब सेल, अँड दे विल secrete the perforin and kill the cells by inserting harmful chemicals through that pores. Okay, then killer cells असं मारतात सेल्सला ज्यांना कुठं इन्फेक्शन झालं. देन थर्ड वन आहेत सप्रेसर टी सेल्स. सप्रेसर म्हणजे काय करणं, डिॲक्टिवेट करणं, शांत ठेवणं. आता जेव्हा कधी हे सगळं काम सुरू असतं टी सेल्सचं, तेव्हा आपल्याच WBC कधी कधी आपल्यावर अटॅक करू शकतात. मग आपल्या इम्युनिटी सिस्टीमला शांत ठेवण्याचं काम कुणाला करायचं आहे, तर सप्रेसर टी सेल्सला काम करायचं. जसं एक एक्झाम्पल देते बघा, जेव्हा कधी एखादा मनुष्याच्या, एखाद्या स्त्रीच्या संदर्भात जळण्याची केस होते, बर्निंगची केस होते, शरीराचा 60-65% भाग जळाला जातो, तेव्हा तर वाचण्याच्या शक्यता कमी असतात. पण एक 20-25% भाग जर जळाला आहे, तेव्हा जर ती व्यक्ती जगली पुढे चालून आणि मग त्या व्यक्तीच्या शरीरावर दुसऱ्या व्यक्तीची स्किन इम्प्लांट केली आणि मग सक्सेसफुली ती तिथं ॲडजस्ट झाली, पण आपली इम्युनिटी सिस्टीम त्या स्किनला ओळखते की ही स्किन दुसऱ्याची आणि रिजेक्ट करू लागते. त्याच दरम्यान डॉक्टर इम्युनोसप्रेसन ड्रग्ज देतात, अशी औषधं देतात की आपली इम्युनिटी सिस्टीम त्या स्किनला ओळखू नये तोपर्यंत ती स्किन ॲडजस्ट होते आणि काही दिवसांनी औषधं बंद केली जातात. इन दॅट सेम वे सप्रेसर टी सेल्सचं काम काय, इट सप्रेसेस एंटायर इम्युन सिस्टीम. या टी सेल्सचं काम काय की सगळ्या इम्युन सिस्टीमला शांत ठेवायचं आहे. कधीपर्यंत, सिस्टीम अगेन्स्ट अटॅक ऑन द ओन बॉडी सेल्स. आपल्या WBCंना आपल्या सेल्सवर अटॅक करू द्यायचा नाही आहे. इन्फेक्शन निर्माण करणारे अँटीजन्स, बाहेरचे इन्फेक्टिव्ह एजंट्स त्यांना ओळखून त्यांच्याचवर अटॅक करायचा आहे. आपल्या बॉडी सेल्सचा सेक्युअर ठेवण्याचं काम ह्या सप्रेसर टी सेल करत असतात. इट सप्रेस द एंटायर इम्युन सिस्टीम अगेन्स्ट द अटॅक ऑफ इम्युन सिस्टीम ओव्हर आवर बॉडी सेल्स. आपल्या सेल्सला आपल्या सेल्सपासून वाचवतात ह्या सेल्स. ओके, फोर्थ वन आहेत मेमरी टी सेल्स.
मेमरी टी सेल्स म्हणजे आठवण ठेवणाऱ्या रिमाइंडर सेल्स आहेत. ह्या काय करतात, जेव्हा कधी एखादं इन्फेक्शन होतं तेव्हा त्याची आठवण लक्षात ठेवतात. कसं झालं इन्फेक्शन, कसं त्या ऑर्गॅनिझमने आपल्यावर अटॅक केला आहे, काय केमिकल्स तयार केले आणि त्याच्या विरोधात बॉडीनी काय तयार केलं होतं, या सगळ्याची ते आठवण लक्षात ठेवतात. इट रिटेन द प्रिव्हियस मेमरी वेन देर इज अ इन्फेक्शन ड्युरिंग दॅट एंटायर दॅट कंडिशन, हाऊ द सेल्स ॲक्ट विथ दॅट अँटीजन. तो जो एन्काउंटर होता त्यावेळेसच्या सगळ्या आठवणी ह्या मेमरी टी सेल्स लक्षात ठेवतात. इट इज प्रिव्हियसली सेन्सिटाईज सेल. आधीच त्यांचं सेन्सिटायझेशन झालेलं आहे, सेन्सिटिव्ह आधीच आहेत त्यांना माहीत आहे कसा अटॅक झाला होता, कसं अपोज केलं होतं. प्रिव्हियसली सेन्सिटाईज सेल्स, दीज आर मेमरी टी सेल्स अँड दॅट कीप्स द मेमरी फॉर द फ्युचर. म्हणजे काही वेळ त्याला एक लिमिट असते, बट इट विल कीप द मेमरी फॉर फ्युचर वेन देर इज इन्फेक्शन विथ दॅट सेम अँटीजन. पुन्हा तोच बॅक्टेरिया जर आपल्या शरीरावर अटॅक झाला तर आपण कसं फाईट करायचं हे आपण आधीच्या इन्फेक्शनमधून शिकलेलो असतो. त्याच्या आठवणी आपल्याकडे मेमरी टी सेल्सच्या स्वरूपात ठेवलेल्या असतात. These are the 4 type of lymphocytes and this is the work of lymphocyte, which are the T lymphocytes specially. What are the lymphocytes? They are the granulocytes which are born from the hematocytoblast in the bone marrow in adult and in the liver in the fetus. From the liver in the fetus. म्हणजे लहान मुलांच्या गर्भात लिव्हरमध्ये ह्या सेल्स तयार होतात आणि मोठ्या माणसांमध्ये हे बोन मॅरोच्या हिमॅटोसायटोब्लास्ट नावाच्या सेल्सपासून लिम्फोसाइट्स तयार होतात. 2 प्रकारचे लिम्फोसाइट आहेत आपल्याकडे, बी लिम्फोसाइट आणि टी लिम्फोसाइट. बी लिम्फोसाइट ब्रुझल लिम्फोसाइट टिश्यूमध्ये मॅच्युअर होतात गटच्या, ज्या अँटीबॉडी मेडिएटेड इम्युन सिस्टीम सांभाळत असतात. आणि टी लिम्फोसाइट ह्या सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम सांभाळतात, ज्या थायमसमध्ये मॅच्युअर होतात, जो की एक एंडोक्राईन ग्लँड आहे. ओके. आणि 4 प्रकारच्या सेलनी ते स्वतःचं मेकॅनिझम मेंटेन करत असतात. हेल्पर टी सेल जे लिम्फोकाईन्स तयार करतं, बी लिम्फोसाइटला ॲक्टिवेट करतं, अदर टी सेल्सला ॲक्टिवेट करतं आणि मॅक्रोफेजेसला ॲक्टिवेट करतं. किलर टी सेल्स काय करतात, अटॅक करतात. कुणावर? डायरेक्टली अटॅक करतात. इन्फेक्टेड बॉडी सेल्सवर, मायक्रो ऑर्गॅनिझम्सवर आणि कॅन्सरस सेल्सवर. अटॅक झाल्यानंतर ते काय करतात, त्या स्वतःला बांधून घेतात त्या सेल्सशी, इन्फेक्टेड सेल्सशी, कॅन्सरस सेल्सशी किंवा बॅक्टेरियल सेल्स, जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतील, अँटीजन असतील त्या सेल्सशी. त्यानंतर ते परफोरिन नावाचं प्रोटीन तयार करतात, त्या सेलला छिद्र करतात, त्या सेलच्या छिद्रातून आत काही केमिकल सोडतात जेणेकरून त्या सेल्स डेड झाल्या पाहिजेत. ओके. देन सप्रेसर टी सेल्स. ह्या सप्रेसर टी सेल्सचं काम आहे पूर्ण इम्युन सिस्टीमला शांत ठेवायचं जेव्हा कधी इन्फेक्शन सुरू आहेत, की ते आपल्याच बॉडी सेल्सवर अटॅक करू नयेत यासाठी. आणि चौथ्या सेल्स आहेत मेमरी टी सेल्स. यांचं काम आहे आठवण ठेवायची, आधी झालेल्या इन्फेक्शनच्या वेळेस आपण कसं लढलो होतो त्याची आठवण ठेवायची आणि फ्युचरमध्ये सगळ्या WBCsला लढण्यासाठी मदत करायची. दिस इज द मेकॅनिझम बाय विच टी लिम्फोसाइट fight with the any antigen, fight with the infected cells and fight with the cancerous cells also. अशा तऱ्हेनं टी लिम्फोसाइट्स काम करतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूयात हाऊ द बी लिम्फोसाइट वर्क्स अँड what are the antigen presenting cells. Thank you student for today's video.